भूमिहीन शेतमजुरांना उत्पन्नाच्या वाटा शोधत असताना खेड्यापाड्यातील प्रसिद्ध आणि कमी खर्चात चालणारा व्यवसाय म्हणजे शेळीपालन। आजही खेड्यातील बऱ्याच कुटुंबांचा उदरनिर्वाह शेळीपालनातून चालतो। पण एखाद्या गरीब शेळीपालकावर संकट आलं तर तो पुरता कोलमडून जातो। असाच काहीसा प्रकार अहमदपूर तालुक्यातील अंधोरी गावामध्ये घडलाय। येथील शेळीपालक राजाराम होणमाने यांच्या चारण्यासाठी शिवारात नेलेल्या शेळ्यांपैकी 10 शेळ्या चरत असताना अचानक थरथर कापत एकापाठोपाठ एक जमिनीवर कोसळत दगावत होत्या। होनमाने यांनी सदरील माहिती अंधोरीचे पोलीस पाटील यांना कळविली असता घटनास्थळी जाऊन पोलीस पाटील नलवडे यांनी राजाराम होनमाने यांना धीर देत घटनेची माहिती प्रशासनाकडे फोनद्वारे कळविल्यानंतर उद्या या शेळ्यांचा शवविच्छेदन करून मृत्यूचं नेमकं कारण शोधून काढणार असल्याचं तालुका पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी कळवलं। आत्ता आपण आहोत अहमदपूर तालुक्यातील अंधोरी गावामध्ये। या गावामध्ये बरेचशी लोक असे आहेत ज्यांच्याकडं कमाईची साधनं नसल्यामुळं थोड्या पैशांची जमवाजमव करून त्यांनी शेळ्या मेंढ्या वगैरेचा व्यवसाय करत त्यांना लोकांच्या धुऱ्यावर शेतामध्ये रस्त्याच्या बाजूला चारत त्यांनी आपला उदरनिर्वाहाचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत आहेत। पण हा प्रयत्न करत असताना येथील शेतकरी आहेत होनमाने मजूर आहेत ते आणि त्यांच्या या व्यवसायावर शेळी पालनाच्या व्यवसायावर नियतीनं घाला घातलाय। त्यांच्याकडे असलेल्या शेळ्या अचानक चारायला नेल्या असताना त्याच ठिकाणी मरण पावल्यात असं त्यांचं म्हणणं आहे। नेमकं काय घडलंय आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात। काय झालं नेमकं तुमच्या शेळ्याच्या संदर्भात काय सांगते? चारत होतो, चारत असताना ताण लागली म्हणून पाणी प्यायला गेलो तर पाणी पिऊन जाज येतो, शेळ्या अशा लटलट करू लागल्या। काय झालं हे काही कळलं नाही मला, पण एक मराय चालू झाली परत। गावाच्या कुठल्या बाजूला होतात तुम्ही? इकडे राकेश मध्ये ज्या ठिकाणी शेळ्या या भागात खायला गेलेल्या होत्या त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी फवारणी वगैरे केलेलं किंवा असं नाही रान उघडलेलं रान आहे, मोकळ्या रानामध्ये चारत होतं, खळ्याची जागा होती, खळ केलेली। नेमकं काय झालं हे तुमच्या लक्षात आलेलं नाही? या संदर्भातली तक्रार प्रशासनाकडे नोंदवली आहे तुम्ही? नाही, सांगितलं उद्या येतो म्हणजे पंचनामा। या ठिकाणी जे मजूर आहेत शेळ्यांचा व्यवसाय करणारे होनमाने आहेत त्यांच्याकडं थोडंसं म्हणजे त्यांना भावना आवरत नाही आहेत। त्यांना एवढं मोठं दुःख झालं आहे, नुकसान झालं खूप मोठं। नेमकी परिस्थिती काय घडली होती आणि काय प्रकार घडला हे आपण या गावचे पोलीस पाटील आहेत त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत। पोलीस पाटील काय सांगता येईल आजच्या घटनेच्या संदर्भात? मला सर 4 वाजता कॉल आला की असं शेळ्या दगावलेल्या आहेत का राजाराम होनमाने यांच्या। मग मी त्यांच्याकडे गेलो, तो व्यवस्थित नव्हती मनस्थिती, तो रडत होता। मी म्हणलं आपण कुठेतरी शासनाची मदत मिळवून देऊ तुला, त्याला थोडा मी धीर दिला आणि शासनानं मदत करावी अशा होतकरू उद्योजकाला। नवीन व्यवसायात पडलेला ड्रायव्हर म्हणून माणूस होता, लॉकडाऊनमुळे गावाकडे आला आणि हा व्यवसाय चालू केला त्याच्या उपजीविकेसाठी। पण आता शासनाने मदत करावी ही माझी नम्र विनंती आहे। एकूण शेळ्या किती होत्या? दगावलेल्या 10 शेळ्या आहेत। शेळ्या 40 शेळ्या आहेत जवळपास, लहान मोठ्या धरून 40 पैकी 10 दगावलेले आहेत। अंदाजे या दगावलेल्या 10 शेळ्यांची किंमत काय सांगता येईल? नुकसान किती झालं असं सांगता येईल अंदाजे? अंदाजे सर आता ही सर्व शेळ्या मोठ्या उस्मानाबादी जातीच्या आहेत, जवळपास 25,000 रुपयाच्या किमतीच्या आहेत। अशा एकूण 2.5 लाख रुपयाच्या पुढेच नुकसान झालेलं आहे। आणि गाभण शेळ्याचं प्रमाण जास्त आहे, 4-5 गाभण शेळ्या आहेत असं 5 शेळ्या गाभण आहेत शेतकऱ्याचं मत आहे, म्हणजे मजुराचं मत आहे। आता ह्या ज्या शेळ्या गाभण होत्या त्यापैकी म्हणजे गाभण असलेल्या शेळ्या अंदाजे किती पिल्ले द्यायच्या? 3, 4, 2 काय सांगता? 3 पिल्ल्याच्या शेळ्या आहेत। उस्मानाबादी जात म्हणल्यानंतर 3च पिल्ले देतात, क्वचितच एखादी शेळी 2 पिल्ले देते। म्हणजे यापासून होणार आणखी पुढचं उत्पन्न जे आहे तेही नुकसानीत गेलं। 2.5 लाखापेक्षा आणखीन पुढे। हां, आपण पाहू शकता 5 शेळ्या गाभण असलेल्या शेळ्या आणि प्रत्येकी 3 पिल्ले देणाऱ्या शेळ्या म्हणजे 15 पिल्ले आणि ह्या दगावलेल्या 10 शेळ्या असं जवळपास 4 ते 5 लाखापर्यंतचं नुकसान या ठिकाणी राजाराम होनमाने यांचं झालेलं आहे। पाहूयात नेमकी प्रशासनाची यांच्या या नुकसानीच्या संदर्भाने काय भूमिका असणार आहे। यानंतर आपण प्रशासनाची सुद्धा भूमिका जाणून घेणार आहोत।
नेमकं यांच्याबाबत काय शासन निर्णय देतं आहे पाहण्यासाठी पाहत रहा ॲक्शन TV न्यूज मराठी आणि न्यूज महाराष्ट्र टुडे. कॅमेरामॅन भीमराव कांबळेसह मी शरण मोगावकर.